नमस्कार. IFN मराठीवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे म्हणजे तुम्हाला माझ्या सगळ्या न्यू रेसिपीज अपडेट होणार आहेत. पण आपली आजची रेसिपी आहे दलिया उपमा. तीन टेबलस्पून तेल घेतोय आपण इकडे. तेल तापलं की त्यात आपण घालणार आहोत राई, जिरं आणि हिरवी मिरची. त्याच्यात घालूया 1 टीस्पून जिरा, 1 टीस्पून राई, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, हिरवी मिरची 5 ते 6, 2 मोठे कांदे बारीक चिरून, 1 टीस्पून आलं आणि लसूण किसलेला, मीठ चवीप्रमाणे, कोथिंबीर थोडी वरून घालायची, साखर अर्धा चमचा. सगळं मिक्स करायचंय. आधी कांदा मऊ होऊन द्यायचा. आता आपण ह्यात घालूया वटाणा. 1 वाटी आपण वटाणा घेतलेला आहे सोललेला आणि 1 छोटी वाटी आपण गाजर घेतलंय बारीक चिरलेला. पुन्हा मिक्स करायचंय. कांदा मऊ झालेला आहे. आता आपण इथे मोठी वाटी दलिया घेतलेला आहे. हा छान परतून घ्यायचा आहे आणि 1 वाटी दलिया आहे तर आपण ह्यात घालतोय 2 वाटी पाणी. आता हे मिक्स करायचंय आणि ह्याच्यावरती झाकण द्यायचंय आणि शिजेपर्यंत वाट बघायची आहे. बघूया दलिया उपमा तयार आहे का. छान वाफ आलेली आहे. छानपैकी सुकला पण आहे तो. आता आपण ह्याच्यात घालूया लिंबाचा रस, अर्ध्या लिंबाचा रस आणि कोथिंबीर आणि एकदा मिक्स करायचं आपल्याला हे आणि गॅस बंद करायचा. मिक्स करूया आणि आपला दलिया उपमा तयार आहे आणि तोही पौष्टिक. दलिया उपमा तो नक्की करून बघायचा आहे आणि त्यासाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचं आहे IFN मराठीला.